कहता, क्योंकि अमीरों के घर में तो अक्सर फकीर आते हैं, क्योंकि अमीरों के घर में तो अक्सर फकीर आते हैं, तो हम भी अपनी झोली भर के चले जाते हैं। लेकिन मेरे मैया के दर इतने निराले, लेकिन मेरे मैया के दर इतने निराले हैं कि उनके दर पर अमीर से अमीर भी फकीर बन के आते हैं। क्या बात? लेकिन मेरे मैया के दर इतने निराले हैं कि उनके दर पर अमीर से अमीर भी फकीर बन के आते हैं। ये लागलियाचा हुलगा उमटलं पाऊलगा, ये लागलियाचा हुलगा उमटलं पाऊलगा, आई तू ये न केलं गा। गोविंदानं तुझी पांघर घाल ग, अंबाबाई तुझी पांघर घाल ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. भाग्यवंता घरी येते अंबाबाई, भाग्यवंता घरी येते अंबाबाई, भाग्यवंता घरी येते अंबाबाई, भाग्यवंता घरी येते अंबाबाई. ही नवता नव समाजात नव्हती इच्छा नाही, काय नवसही नाही इच्छाही नाही म्हणायचं काय. या गाण्यामध्ये शब्द आहे का किती छान आहे, अतिशय कोणाचा कलाकार एकदा जोरदार नव्हता नवस माझा ती नव्हती इच्छा माझी,
महाराष्ट्राचे महागायक चंदनजी कांबळे यांचं हे गाणं. ए भक्तीचं ही वीड माय ऐकिलं मी थोडं चंदनच बोल ग बाबा, चंदनच बोल ग, त्या चंदनाचे बोल ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. लागली या पाऊल ग म्हटलं पाऊल ग, लागली या पाऊल ग म्हटलं पाऊल ग. आई तू येणं केलं ग बाबा, आई तू येणं केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं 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 वाह, धन्यवाद. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं गे, आणि तेच सोनं तुम्हाला आम्हाला उद्या लुटायचं आहे. कारण हा सोनी याचा दिन आज आपल्याला जो बघायला मिळतो, याची देही याची डोळा, याच्यासाठी भाग्यवानच लागतं. कोरोना काळामध्ये अनेक जण तुम्ही आम्ही बघितलं माई लेकराला धरत नव्हती, पण त्याच वेळेस तिन्ही ताळाची मालकीन असणारी स्वर्ग मृत्यू आणि पाताळ हे तिन्ही ताळाची मालकीन ही तुम्हाला आम्हाला सांभाळत होती. आणि आपण भाग्यवान आहोत की आजचं हे नवरात्राचा जागर तिचा करतोय, तो आईचा जागर. आणि म्हणून या आई जगदंबेला पुन्हा एकदा आपण आळवणार आहोत. तर सुंदर संगीत तुमच्यासाठी हिडामाईचं सादर होते. तुमची एखादी फरमाईश असली तरी ती सुद्धा सांगायला काही हरकत नाही. देवीची गीतांची आम्ही ती सादर करण्याचा प्रयत्न करू. सुंदर संगीत तुमच्यासाठी सादर करतोय आमचा. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ह्या ठिकाणी आज मांदी आळी जन्माला आली असं म्हणायला हरकत नाही. आमच्यामध्ये ह्या ठिकाणी तुमच्यासमोर जो राहुल आता हे गीत सादर करतोय, एके दिवशी तुम्ही आम्ही त्याला टी व्हीवर बघितलेलं आहे. आवाज महाराष्ट्राचा यामध्ये राहुल याने गाणं गायलेलं आहे आणि हे तुम्ही आम्ही बघितलं असेल. त्यानंतर या ठिकाणी संगीत विशारद ज्यांनी पूर्ण केलं असे आमच्या सविता मॅडम आहेत. आत्ताच तुमच्यासमोर या जीवनाचं सोनं झालं किरणने अतिशय सुंदर गीत गायलं. नवोदित जरी कलावंत असला तरी हरकती फिरकती खूप छान त्याच्या आहे. आणि यानंतर पुन्हा मी आपल्यासमोर शिवाजी आणणार आहे गायक. असे अनेक या ठिकाणी तुमच्यासाठी वाजवायला आलेले आहेत. आमचे यश सुंदरसं ढोलकीपटू आहे. अनेक ठिकाणी तुम्ही टी व्ही चॅनलला वगैरे त्यांनी वाजवलेलं आहे, तुम्ही बघितलेलं आहे. आमचा रोहित तर लाजवाब, एका हाताने काड्या करता करता दोन्ही हाताने काड्या करायला लागला. म्हणजे आपल्या समाजातही अनेक लोक काड्या करतात, तसं आमच्यात काड्या करणारा नाही. तर काड्यांमधून वेगवेगळा आवाज काढण्याची लकब हुनर त्याच्याकडे आहे. आणि तिकडं तर विचारूच नका. क्या बात आहे. नावातच संदीप आहे, सगळं दीप त्याच्या अंतर्गत आहे. जणू काय सरस्वतीची पावलं थिरकतात आणि त्याच्यातून मंजुळ स्वरनाद उमटतो. तो सप्तस्वर उमटवणारा आमचा संदीप तुमच्यासाठी इथं सेवा देत आहे. पुन्हा एकदा मी शाहीर उत्तम गायकर आपलं सर्वांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं मी काय तुमच्यातलाच आहे, लांबचा नाही. गायकर म्हटल्यावर भाऊकी इथंच आहे आणि माझी गावकी इथंच आहे. आणि तुमचं असणारं प्रेम हे प्रेम उदंड असावं. आणि आई जगदंबेकडे एवढंच गाणं गातो. एक आनंदाची बात तुम्हाला